नमस्कार मित्रांनो, मराठी इन्फॉर्मर या आपल्या यूट्यूब चॅनल मध्ये मी रोहित गोरे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय। मित्रांनो, आपल्या गाडीचे पीयूसी सर्टिफिकेट ऑनलाइन कसे मिळवायचे, कसे डाउनलोड करायचे याबाबतची संपूर्ण सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओ मध्ये देणार आहे। पीयूसी सर्टिफिकेट म्हणजे पोल्यूशन अंडर कंट्रोल सर्टिफिकेट। जेव्हा तुम्ही कुठेही प्रवास करत असता तेव्हा तुमच्याबरोबर गाडीचे पीयूसी सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे। प्रवासादरम्यान जर गाडी पोलिसांकडून चेक झाली आणि जर पीयूसी सर्टिफिकेट नसेल तर तुमच्याकडून पोलिसांमार्फत फाईनही घेतला जाईल। तर हेच आपल्या गाडीचे पीयूसी सर्टिफिकेट ऑनलाईन कसं डाउनलोड करायचं याची स्टेप बाय स्टेप सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे। त्याचबरोबर एक लाईव्ह डेमोही करून दाखवणार आहे, जेणेकरून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यानंतर तुम्हीही स्वतःचं पीयूसी सर्टिफिकेट ऑनलाईन मोबाईलवरून फक्त 5 मिनिटांमध्ये डाउनलोड करू शकाल। तर सुरू करू आपण आपल्या व्हिडिओला। तत्पूर्वी तुम्ही अजूनही आपल्या मराठी इन्फॉर्मर या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि साईडला येणाऱ्या बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, कारण इथून पुढे जेव्हा असेच माहितीपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओ आम्ही अपलोड करू तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील। सर्वप्रथम आपल्याला ब्राउझर ओपन करायचा आहे। ब्राउझर ओपन केल्यानंतर आपल्याला parivahan.gov.in/parivahan अशी ही लिंक टाकायची आहे आणि एंटर प्रेस करायचा आहे, किंवा हीच लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे। डायरेक्ट त्या लिंकवर क्लिक करा, तुमच्या समोर परिवहन सेवा म्हणजेच गव्हर्नमेंट ऑफ इंडियाची मिनिस्ट्री ऑफ रोड ट्रान्सपोर्ट अँड हायवेची वेबसाईट तुमच्या समोर ओपन झालेली दिसेल। ही वेबसाईट ओपन झाल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस तुम्हाला आलेला दिसेल। हे पेज थोडंसं खाली स्क्रोल करायचं आहे। ह्याच्यामध्ये आपल्याला लायसन रिलेटेड सर्व्हिसेस, व्हेकल रिलेटेड सर्व्हिसेस, मॅन्युफॅक्चरर सर्व्हिसेस असे दिसतील। त्यानंतर चौथा सेक्शन दिसतोय आपल्याला अदर प्रोडक्ट अँड सर्व्हिसेस। या सेक्शनमध्ये दुसरा ऑप्शन आपल्याला दिसतोय PUCC। आता ह्याच्यावर क्लिक करूनच आपण PUC सर्टिफिकेट डाउनलोड करू शकतो। तर सर्वप्रथम या PUCC या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे। या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर या वेबसाईटचं नवीन पेज ओपन झालेलं दिसेल। सर्वप्रथम या पेजवर एक पॉपअप आलेला दिसेल कोरोनाच्या रिलेटेड, तो पॉपअप आपल्याला क्लोज करायचा आहे। पॉपअप क्लोज झाल्यानंतर आता या पेजवर आपल्याला काही लिंक्स दिसत आहेत, काही ऑप्शन दिसत आहेत, जसे होम, रजिस्टर न्यू ओल्ड, अपलोड डॉक्युमेंट अशा प्रकारचे इथे ऑप्शन दिसत आहेत, मी हायलाईट केलेलं आहे। या ऑप्शनमध्येच आपल्याला सहावा ऑप्शन दिसतोय PUC सर्टिफिकेट। या PUC सर्टिफिकेट ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे। PUC सर्टिफिकेट ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर PUC सर्टिफिकेट डाउनलोड करण्यासाठीचा एक फॉर्म सर्वप्रथम आलेला दिसेल। या फॉर्ममध्ये सर्वप्रथम पहिला रकाना दिसतोय रजिस्ट्रेशन नंबर। या रजिस्ट्रेशन नंबरमध्ये आपल्याला आपल्या गाडीचा नंबर व्यवस्थित बघून टाकायचा आहे, म्हणजे तोच आपला रजिस्ट्रेशन नंबर असेल। त्यानंतर दुसरा रकाना आहे चेसी नंबर। चेसी नंबर टाकताना आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची की आपल्या चेसी नंबरच्या शेवटचे 5 डिजिट जे आहेत तेच फक्त 5 डिजिट आपल्याला इथे टाकायचेत। म्हणजे चेसी नंबर तुमचा जो असेल त्याचे शेवटचे 5 नंबर जे असतील, मग त्यामध्ये एखादं लेटर असेल किंवा 5 नंबर असतील, हे सर्व व्यवस्थित बघा, शेवटचे 5 नंबर इथे टाका। हे टाकल्यानंतर त्याच्याच खाली एक कॅप्चा आलेला दिसेल, या कॅप्च्यामध्ये काही कॅपिटल स्मॉल लेटर असतील ते फक्त आपल्याला इथे व्यवस्थित बघून टाकायचेत। आणि एकदा कॅप्चा टाकून झाल्यानंतर आपला रजिस्ट्रेशन नंबर, त्यानंतर आपल्या चेसीचे 5 शेवटचे डिजिट आणि कॅप्चा, हे सर्व एकदा चेक करा, बरोबर असतील तर खालीच एक PUC डिटेल असे एक बटन दिसतंय, या PUC डिटेल या बटनवर क्लिक करायचं आहे। PUC डिटेल या बटनवर क्लिक केल्यानंतर आपल्याला टाकलेली सर्व माहिती जर बरोबर असेल तर थोड्याच वेळात आपल्याला आपलं PUC सर्टिफिकेट समोर आलेलं दिसेल। आपल्या गाडीचा रजिस्ट्रेशन नंबर, चेसी नंबर, कॅटेगरी, लाईट मोटर व्हेकल, सगळी माहिती आपल्याला इथे आलेली दिसेल। गाडीचा जो फोटो काढलेला आहे तोही आलेला दिसेल। आता हेच PUC सर्टिफिकेट जर आपल्याला डाउनलोड करायचं असेल तर इथे प्रिंट नावाचं एक ऑप्शन आलेलं दिसेल, या प्रिंट नावाच्या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे। प्रिंट नावाच्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीचं आपल्यासमोर PUC सर्टिफिकेट आलेलं दिसेल। PUC सर्टिफिकेटमध्ये तुम्ही केव्हा PUC काढलेली आहे, कधीपर्यंत ती व्हॅलिडिटी आहे, त्याचा टाईम आणि त्याचनंतर आपल्या गाडीच्या रिलेटेड सर्व काही माहिती जी असेल ती सर्व इथे आपल्याला आलेली दिसते। तर अशा पद्धतीने आपण ऑनलाईन आपल्या गाडीचे PUC सर्टिफिकेट डाउनलोड करू शकतो। ही माहिती आणि हा व्हिडिओ जर नॉलेजेबल आणि माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा। आणि अजूनही तुम्ही चॅनेलवर नवीन असाल किंवा चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजेच इथून पुढे जेव्हा असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ आम्ही आपल्या चॅनेलवर अपलोड करू तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील आणि तुम्हाला दररोज नवनवीन अपडेटेड माहिती फ्रीमध्ये पाहायला मिळत राहील। धन्यवाद।